हा. असतं आपलं. बरं, सुरू झालं. हा. हो. हरे कृष्ण. स्वागत आहे सर्वांचं. श्री श्री राधा गोविंद इस्कॉन मँगलोर तर्फे घेतला जाणारा हा उपक्रम आहे लेव्हल 2 चा, ज्यामध्ये आपण अध्याय 15वा पुरुषोत्तम योगचं अध्ययन करत आहोत. तर प्रथम आपण मंगलाचरणने सुरुवात करूया. हरे कृष्ण. ओम अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मिलितं येन तस्मै श्रीगुरवे नमः। श्रीचैतन्यमनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूप कदा मह्यं ददाति स्वपदान्तिकम्। हे कृष्ण करुणा सिन्धो दीनबन्धो जगत्पते गोपेश गोपिका कांत राधा कांत नमोस्तुते। तप्त कांचन गौरांगी राधे वृंदावनेश्वरी वृषभानुसुते देवी प्रणमामि हरिप्रिये। नमः ओम विष्णुपदाय कृष्ण प्रेष्ठाय भूतले श्रीमते भक्ति वेदांत स्वामी इति नामिने। नमस्ते सारस्वते देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देशतारिणे। जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्त वृंद। हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे हरे, हरे राम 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 हरे हरे। हरे कृष्ण। सर्वात प्रथम आपण श्रीला प्रभुपाद यांना साष्टांग प्रणाम करूया, ज्यांनी आपल्याला समजेल अशा शब्दामध्ये भगवद्गीता आपल्या समोर ठेवली आणि त्यामुळेच भगवद्गीतेचं ज्ञान आपण ग्रहण करू शकलो. त्यांचे आशीर्वाद घेऊन आपण वर्गाला सुरुवात करूया. श्री श्री राधा गोविंद इस्कॉन मँगलोरचे अध्यक्ष नामानिष्ठदास प्रभूजी यांना सादर प्रणाम, ज्यांनी हा अभ्यासक्रम आपल्यासाठी बनवला आणि झूमद्वारे उपलब्ध करून दिला. त्यामुळे घरी बसल्या या संधीचा आपण लाभ घेऊ शकत आहोत. अन्वय माताजींना प्रणाम करते, ज्यांनी मला भगवद्गीता शिकवली, प्रत्येक श्लोकाचा अर्थ समजावून सांगितला. इस्कॉनच्या टीम मधल्या इतर सर्व भक्तांना प्रणाम. आज वर्गाला उपस्थित असणाऱ्या सर्व भक्तांना सादर प्रणाम आणि सर्वांचं परत एकदा स्वागत. तर आपण अध्याय 15वा शिकतोय, पुरुषोत्तम योग, परमपुरुषाचा योग. तर हा अध्याय समजून या अध्यायामध्ये कृष्णांनी त्यांच्याबद्दलच्या विशेष गोष्टी काही सांगितल्या आहेत, तर ज्यामुळे आपल्याला त्यांच्याबद्दल, त्यांच्या भगवत धामाच्या बद्दल अधिक आकर्षण वाटेल आणि कृतज्ञता आपली वाढेल. तर 14व्या अध्यायात जसं आपण गुणांबद्दल समजून घेतलं, त्यानंतर आता भगवंतांनी हे आपलं जे बंधन आहे, या गुणांनी भौतिकामध्ये आपलं बंधन कसं दृढ होतं, तर हे सांगत असताना आपल्याला पहिल्या श्लोकामध्ये एका अश्वत्थ वृक्षाशी तुलना केलेली आहे या भौतिक जगाची. आणि हा अश्वत्थ वृक्ष कसा असतो, तर त्यांनी सांगितलं की त्या अश्वत्थ वृक्षाचा विस्तार खूप मोठा असतो, ज्याचा आधी नाही कळत आपल्याला, अंत नाही समजत. असंच हे भौतिक जगाचं स्वरूप आहे. इथे कर्म लोक करतात, जीव कर्म करतो, कर्मफळ भोगण्यासाठी अनेक जन्म आणि मृत्यू यामध्ये तो अडकून राहतो. आणि मग अश्वत्थ वृक्षाच्या एका शाखेवरून दुसऱ्या शाखेवर, दुसऱ्या शाखेवरून तिसऱ्या शाखेवर, असंच एका पाठोपाठ एक शरीर धारण करत राहतो. म्हणजे जसा या अश्वत्थ वृक्षाला अंत नाही, तसा जीवाच्या इच्छांना, वासनांना अंत नसतो. त्यामुळे ते या भौतिक वृक्षरूपी जगामध्ये अडकून राहतात. त्यातून मुक्तीची आशा त्यांची समाप्त होऊन जाते. आता या वृक्षाचा विस्तार किती आहे ह्याची कल्पनाच आपण करू शकत नाही. जसं आपणही एखादा रस्त्याच्या किनारी अश्वत्थ वृक्ष, वटवृक्ष बघतो, त्याच्या अनेक पारंब्या असतात आणि त्या जमिनीला कशा घट्ट धरून असतात, आणि कुठे हा वृक्ष सुरू होतो, कुठे संपतो, हे आपल्याला कळत नाही. आणि इथे जे वर्णनामध्ये आपण ऐकलं की जसं जमिनीमधून पोषण द्रव्य मुळं शोषून घेतात आणि वृक्षाचं पोषण करून त्यामुळे हा वृक्ष अधिकाधिकच वाढतो, तसंच प्रकृतीचे ती गुण जे असतात ते या अश्वत्थ वृक्षाचं, भौतिक जगातल्या अश्वत्थ रूपी वृक्षाचं पोषण करतात. आणि सर्व गुण, सर्व जीव या गुणांच्याच प्रभावाखाली आहेत, त्यामुळे आपल्याला बद्ध जीव असं म्हटलं जातं आणि या वृक्षामध्ये आपण अडकलेले असतो.
पण हे जे बंधन आहे आपलं भौतिकाकडचं, हे तोडण्यासाठी कृष्ण सांगतात की असंग शस्त्रेण दृढेन चित्वा, म्हणजे या बंधनातून तुम्हाला मुक्त व्हायला पाहिजे. भौतिकाकडे अनासक्ती ठेवली पाहिजे आणि इथे अनासक्ती ठेवून माझ्या धामात तुम्ही या. भगवत धामामध्ये येण्याचा आपण लाभ काय समजून घेतला की आपल्याला परत भौतिक जगामध्ये जन्म घ्यावा लागत नाही आणि मायेच्या 3 गुणांमुळे जी विविध दुःख आपल्याला इथे भोगावी लागतात ती आपल्याला भगवत धामामध्ये भोगावी लागत नाही. तिथे ते धाम शाश्वत आहे, भगवंतांचंच धाम आहे, पूर्ण सच्चिद आनंदमय असं हे धाम आहे आणि तिथे गेल्यावरती परत भौतिकात आपल्याला परतावं लागत नाही. आणि मग या स्थानाकडे जर का जायचं असेल तर आपल्याला भगवंतांनी जो मार्ग सांगितला की आपल्याला आपल्या इंद्रियांची जी आसक्ती आहे ती आपल्याला छाटून टाकली पाहिजे. इंद्रियांची आसक्ती त्यांच्या विषयांकडे असल्यामुळे इंद्रिय त्या त्या प्रकारे कर्म करतात आणि आपण बंधनामध्ये अधिकच गुरफटत जातो. बंधनात गुरफटलो म्हणजे मग इच्छा वासना भोगण्यासाठी आपल्याला परत एखादं शरीर धारण करावं लागतं. म्हणजे या भौतिक जगातून आपली सुटका होऊ शकत नाही. तर आता आपण 9 पर्यंत श्लोक बघितलेले आहेत आणि आता या पुढचे म्हणजे 10व्या श्लोकापासून आज आपण सुरुवात करतोय. हा, तर हरे कृष्ण. वाचता सायली माताजी हरे तुम्ही? कृष्ण. हा. उत्क्रामन्तं स्थितं वापि भुञ्जानन् वा गुणान्वितं विमूढानानुपश्यन्ति पश्यन्ति ज्ञानचक्षुषः. हरे कृष्ण. हा, हरे जीव कृष्ण. आप मिनल हा, माताजी हा. वाचताय? आहेत? आहेत का? अ, बरं. हो हो आहेत. वाचू मी कसं म्हणजे. वाचा, म्यूट आहेत माताजी हा. कारण. जीव येतंय. आपल्या ऐकू येतंय? हो हो हो, हरे कृष्ण माताजी, हरे येतंय कृष्ण. ऐकू. ऐकू येतंय आता नक्की? हो हो हं. हो हो हरे कृष्ण. 10व्या श्लोक ना. हो. जीव हो, आपल्या 10वा. देहाचा त्याग कसा करतो, तसेच प्राकृतिक गुणांच्या प्रभावामुळे तो कोणत्या प्रकारच्या देहाचा उपभोग घेतो हे मूर्ख लोक जाणू शकत नाहीत. परंतु ज्याला ज्ञानचक्षु आहेत तो हे सर्व पाहू शकतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. बघा आता आपण इथे काय म्हटलेलं आहे की ज्याच्याकडे ज्ञानचक्षु आहेत तो हे सर्व पाहू शकतो. पण आपण जसं आधीच्या या श्लोकांमध्ये काही शिकलोय की जसं कर्म असेल बघा तसं ते शरीर पुढे प्राप्त होणार आहे. जशी इच्छा असेल जीवाची, जशा प्रकारे त्याने कर्म केलेली आहेत त्याप्रमाणे पुढचं शरीर तो धारण करतो. आता एखादा अति आहार करणारा व्यक्ती असेल तर त्याला पुढच्या जन्मात कदाचित हत्तीचं शरीर मिळू शकतं आणि एकदा की हत्तीचं शरीर प्राप्त झालं की त्याला ते ढीगभर अन्न हे खावंच लागणार. 2 घास खाऊन मी राहीन, बास झालं, माझं पोट भरलं असं होणार नाही. तसंच खूप झोपणारा असेल व्यक्ती तर त्याला अतिशीत प्रदेशामध्ये एखाद्या अस्वलाचं शरीर मिळेल, जिथे ही अस्वल 6-6 महिने झोपेत त्यांना घालवावे लागतात. म्हणजे जशी इच्छा, जसं कर्म त्याप्रमाणे पुढचं शरीर मिळणार. म्हणून आपण आधीच्या श्लोकात जे शिकलो की स्थूल शरीराचा जरी विनाश झाला तरी सूक्ष्म शरीरामध्ये ज्या वासना असतात, ज्या इच्छा असतात, त्या विविध इच्छा घेऊन, तशा वासना घेऊनच आत्मा पुढे जातो आणि त्याप्रमाणे त्याला ते शरीर प्राप्त होतं, जिथे त्या शरीराच्या द्वारे त्या वासना तो पूर्ण करू शकतो. म्हणून म्हटलं होतं आपण, वायूचं उदाहरण घेतलं होतं किंवा हवेचं उदाहरण घेतलं होतं की जशी हवा सोबत गंध घेऊन जाते हम्म. तसंच या भौतिक जगातला जीव आपल्यासोबत विविध अशा या इच्छा घेऊन एका देहातून दुसऱ्या देहामध्ये स्थानांतर करतो. आता कोणी वर्तमान देहाचा त्याग म्हणजे आत्ता ज्या देहामध्ये तो आहे तो कसा करतो, पुढील जन्मी त्याला कुठला देह प्राप्त होणार आहे आणि आत्ता तो या परिस्थितीत किंवा आत्ता या देहामध्ये का आहे हे सगळं ज्ञानामुळे समजू शकतं. ज्याला आता हे ज्ञानच नाही तो हे अजिबात समजू शकणार नाही, पण ज्याला हे ज्ञान आहे किंवा ज्ञानाची दृष्टी आहे त्यांच्यासाठी हा ज्ञानचक्षुषः असा शब्द वापरलेला आहे. आध्यात्मिक गुरूंकडून भगवद्गीता, भागवतम अशा ग्रंथांचा म्हणजे शास्त्र ग्रंथांचा सखोल अभ्यास केल्याने ही ज्ञानाची दृष्टी प्राप्त होते आणि हे ज्ञानचक्षु प्राप्त झाले की मग गोष्टी जशा आहेत तशा स्पष्ट रूपाने समजू शकतात. आणि असा व्यक्तीच भाग्यवान म्हटलेला आहे, कारण प्रत्येक जीव अशा विशिष्ट परिस्थितीमध्ये काय आहे, प्रकृतीच्या गुणांच्या वर्चस्वाखाली एका विशिष्ट परिस्थितीत राहून तो उपभोग कसा घेत असतो, इंद्रिय तृप्तीसाठी केलेल्या कर्मामुळे कसा सुख दुःख भोगतो. आता इंद्रिय भोग करीत असला तरी त्याच्यामधील काम आणि वासना या सदैव त्याच्यामध्ये असतातच. या सर्व गोष्टींचं आकलन या ज्ञानचक्षुमुळे किंवा या ज्ञानाच्या दृष्टीमुळे प्राप्त होत असतं त्याला.
तर त्यामुळे आत्मा जेव्हा शरीरापासून वेगळा आहे हे जेव्हा तो समजू शकतो, आणि खरं तर आत्मा हा पवित्र आहे, शुद्ध आहे, पण प्रकृतीच्या 3 गुणांच्या संघाने अशुद्धता या आत्म्यामध्ये येऊ लागते आणि भौतिक जगामध्ये तो विविध दुःख भोगतो. हे सर्व आता हा ज्ञानचक्षु असलेला व्यक्ती जाणू शकतो. आता नेहमीचं उदाहरण जर का घ्यायचं झालं तर बघा, आपण कधी प्रवासाला निघालो गाडीमधून आणि अचानक रस्त्यात आपली गाडी बंद पडली, तर आपण बॉनेट उघडून जरी बघितलं इंजिनाकडे, तरी आपल्याला काही समजत नाही कुठे नेमका बिघाड झालाय म्हणून ही गाडी बंद पडली. मग आपल्याला मेकॅनिकला कॉल करावा लागतो, त्याला बोलवल्यावरती तो येतो, पण तो मात्र पटकन कारण कारण शोधतो गाडी का बंद पडली, कारण त्याला ज्ञान आहे इंजिनाबद्दलचं. तसंच ज्याला हे ज्ञानचक्षु आहे, ज्ञानाची दृष्टी आहे, तेव्हा तो स्पष्टपणे सर्व गोष्टी ह्या समजू शकतो. आणि त्यासाठीच आपल्याला सांगितलंय की गुरु, साधू आणि शास्त्र यांचा आधार आपल्याला घ्यायला हवा. जी कृष्णांनी केलेली आपल्यासाठी व्यवस्था आहे, ज्याद्वारे आपण या मार्गावरती चालू शकू. म्हणजे गुरु, साधू, शास्त्र या व्यवस्थेमुळे आपल्याला भौतिक जगामध्ये आलेल्या अडचणींवरती आपण योग्य मार्ग काढू शकतो आणि पुढे वाटचाल करू शकतो. बद्धावस्थेतून मुक्त होण्याच्या मार्गावरती हे ज्ञान आपल्याला खूप उपयोगी पडतं. आणि हे ज्ञान काही कुठे शाळा कॉलेजमध्ये आपल्याला दिलं जात नाही, केवळ आध्यात्मिक गुरु आणि शास्त्राचे ग्रंथ आणि इतर शुद्ध भक्त यांच्याद्वारेच आपण हे प्राप्त करू शकतो. तर आता आपण 11वा श्लोक बघू. हरे कृष्ण. हो, हरे कृष्ण. यतन्तो योगिनश्चैनं पश्यन्त्यात्मन्यवस्थितं यतन्तोऽप्यकृतात्मानो नैनं पश्यन्त चेतसः. हरे कृष्ण. हरे कृष्ण. प्रयत्न करणारे आत्मसाक्षात्कारी योगीजन हे सर्व स्पष्टपणे पाहू शकतात, परंतु ज्यांचे मन अविकसित आहे आणि ज्यांना आत्मसाक्षात्कार झालेला नाही, ते प्रयत्न करूनही काय घडत आहे हे जाणू शकत नाहीत. हरे कृष्ण. हरे कृष्ण. तर इथे म्हटलंय की आत्मसाक्षात्कारी योगीजन हे सर्व पाहू शकतात. आता योगीजन हा शब्द भक्तियोगीसाठी वापरलेला आहे. कृष्ण भावनेचा स्वीकार करून भक्ती सेवेमध्ये संलग्न झालेले म्हणजेच योगीजन हे आत्म्याचं देहांतर कसं होतं हे पाहू शकतात, म्हणजे समजू शकतात, असं इथे सांगितलेलं आहे. तर आत्मसाक्षात्काराच्या स्तरापर्यंत उन्नत झाल्याने हे सर्व तो व्यक्ती किंवा योगी समजू शकतो. आपल्यासारख्या सर्वसामान्य जनांना, जे नवसाधक आहेत, त्यांना मात्र प्रयत्न करूनही हे स्पष्टपणे समजू शकत नाही. त्यासाठी आपल्याला ग्रंथांचं वाचन केलं पाहिजे. जेव्हा आता आपण हे ज्ञान जाणून घेतो ना की हे कसं होत आहे, ह्याच्यावरती विश्वास आपल्याला ठेवला पाहिजे, कारण ही शेवटी कृष्णांची वाणी आहे जी आध्यात्मिक गुरूंच्या द्वारे आपल्यापर्यंत पोचते आहे. आणि ही सत्य मानूनच आपल्याला वाटचाल केली पाहिजे. इथे जर का आपण संशय घेतला की हे असंच कसं, आम्हाला तर दिसत नाही, मग हे असंच कसं, तर मग इथे आपली प्रगती होणार नाही. कृष्णांची वाणी ही आपल्याला काय म्हणतात, तो एक प्रमाण मानूनच आपल्याला त्याप्रमाणे वागावं लागेल. आता 12वा बघूया. हरे कृष्ण. हा. यदादित्यगतं तेजो जगद्भासयतेऽखिलम् यच्चन्द्रमसि यच्चाग्नौ तत्तेजो विद्धि मामकम्. हरे कृष्ण. हरे कृष्ण. अखिल जगताचा अंधकार नाहीसे करणारे सूर्याचे तेज माझ्यापासून उत्सर्जित होते आणि चंद्राचे व अग्नीचेही तेज माझ्यापासूनच उत्सर्जित होते. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता आत्मसाक्षात्कारी म्हणजे ज्याने हे ज्ञानचक्षु, ज्ञानाची दृष्टी प्राप्त केलेली आहे, त्याच्या स्तरावरून तो हे स्पष्टपणे समजू शकतो. पण सामान्य जनांनाही कळावं की भगवंत कसे श्रेष्ठ आहेत, ते कसे नियंत्रक आहेत, कसे ते या जगाचे पालन करता आहेत, हे सर्व जीवांना समजावं, म्हणून आता हे पुढचे काही श्लोक आहेत. बघा, आता आपण 7व्या अध्यायामध्ये, तुम्हाला आठवत असेल तर 7व्या अध्यायातला जो 7वा श्लोक होता, ज्याच्यामध्ये कृष्ण म्हणतात की मत्तः परतरम न अन्यत, म्हणजे माझ्याहून श्रेष्ठ असं दुसरं कुठलंही तत्व नाही. मयी सर्वमिदं प्रोतम सूत्रे मणिगणा इव, म्हणजे काय, दोऱ्यात ओवलेल्या मण्यांप्रमाणे सर्व काही माझ्यामध्ये आश्रित आहे. पण कसं आहे ना की भौतिक जग हे अज्ञानरूपी अंधकारामध्ये बुडालेलं असतं, त्यामुळे या अज्ञानाच्या अतीत असणाऱ्या भगवंतांना इथले लोक म्हणजे जीव जाणू शकत नाही. पण जो आता ज्ञान घेऊन ज्ञानाच्या दृष्टीने स्पष्टपणे सगळं बघतो, तो मात्र भगवंतांना जाणू शकतो, जन्ममृत्यूच्या बंधनातून मुक्त होतो.
कृष्णाहून श्रेष्ठ असं कुठलंही तत्व नाही, कारण ते परमपुरुष म्हटलं जातात. सूक्ष्मतम अणुपेक्षाही सूक्ष्म आणि महत्तम तत्वापेक्षाही महान असं त्यांचं वर्णन केलं जातं. आणि एका वृक्षाप्रमाणेच ते स्तब्ध आहेत, म्हणजे संपूर्ण जगाला ते प्रकाशित करतात. आणि वृक्ष जशी बघा आपली मुळं सर्वत्र पसरवतो, त्याप्रमाणे त्यांच्या शक्तींचा विस्तार ते करतात. त्यांच्या विविध ज्या शक्ती आहेत, पराशक्ती अपराशक्ती, यांच्याद्वारे ते सर्व व्यापक आहेत. आणि जरी भगवंत आता त्यांच्या शाश्वत धामामध्ये निवास करीत जरी असले, तरी सर्वव्यापी या त्यांच्या विविध शक्तींच्या द्वारे त्यांची अनुभूती इथे आपल्याला होते. तर इथे यापुढे म्हणजे याबद्दलचं ज्ञान आता कृष्ण यापुढे देणार आहेत, की कसे ते सर्वव्याप्त आहेत. आणि हे ज्ञान जाणून घेण्याची पद्धत म्हणजेच कृष्ण भावना. जो कृष्ण भावना जाणतो तो शुद्ध भक्त कसा धन्यच असतो. तो आणि जो कृष्णांना जाणत नाही तो मायेच्या बंधनात आहे. त्यामुळे श्रीकृष्णांचं ज्ञान होणं म्हणजे मुक्ती, आणि श्रीकृष्णांच्या विषयीचं अज्ञान म्हणजे बंधन म्हटलं जातं. आता 12व्या श्लोकामध्ये, म्हणजे आता जो आपण हा श्लोक बघतोय, यामध्ये ब्रह्मांडाची व्यवस्था कृष्णांनी कशी केली आहे याबद्दल ते सांगतात. 13व्या श्लोकामध्ये, पुढच्या श्लोकामध्ये प्राकृती व्यवस्था म्हणजे प्रकृतीची व्यवस्था कशी केलेली आहे. 14व्या श्लोकामध्ये जीवाच्या शरीराची व्यवस्था कशी आहे आणि आध्यात्मिक व्यवस्था कशी आहे याबद्दल आता पुढच्या श्लोकामध्ये सांगितलेलं आहे. तर या 12व्या श्लोकामध्ये सांगताना कृष्ण अर्जुनाला म्हणतात की सूर्याचं तेज म्हणजे प्रकाश हा माझ्यामुळे, तसंच चंद्राचा शीतल प्रकाश आणि अग्नीचं तेज हेही माझ्यापासून आहे असं कृष्ण म्हणाले. बघा आता सर्वसामान्य जनांना कळावं की भगवंत कसे सर्व व्याप्त आहेत, त्या म्हणजे कसे पालन पोषण करता आहेत, हे कळण्यासाठी कृष्ण हे म्हणालेत की तुम्ही सृष्टीकडे बघा, म्हणजे तुम्हाला कळेल की रोज सकाळी सूर्य उगवतो, सर्वांच्या कामांना सर्व जीवांच्या कामांना गती मिळते ही सूर्याच्या उगवण्यानेच मिळते. आता ही व्यवस्था सूर्याचं जे तेज आहे ते भगवंतांपासून आलेलं आहे. तसंच रात्रीच्या वेळी चंद्र प्रकाश देतो, त्यांचंही तेज भगवंत म्हणतात माझ्यापासूनच आलेलं आहे. सर्व जीव हे अन्नधान्य शिजवून खातात, त्यासाठी लागणाऱ्या अग्नीचं तेज हे भगवंतांपासून आलेलं आहे. आता विचार करा, जर का गहू आहे तांदूळ आहे ही एवढी दोनच धान्य आपल्याला जर का उपलब्ध असतील, तर बघा आपलं जीवन किती निरस होऊन जाईल. म्हणजे जिभेचा स्वाद म्हणतात ना, तो आपल्याला काही येणारच नाही. पण विचार केला तर किती प्रकारची धान्य, किती प्रकारचा भाजीपाला, फळं, विविध मसाले, जे अनेक असे पदार्थ आहेत जे आपल्याला म्हणजे चव वाढवण्यासाठी आपल्याला भगवंतांनी उपलब्ध करून दिलेले आहे. आणि स्वाद अन्नाचा वाढवलेला आहे, त्यामुळे इथे जीव आनंदाने जगूही शकतो. तर जसा सूर्यप्रकाश महत्वाचा आहे, तसंच चंद्राचा शीतल प्रकाशही महत्वाचा आहे. इथे सांगितलेलं आहे की या चंद्राच्या शीतल प्रकाशामुळे वनस्पतींचं पोषण होतं. वाढतात. हा हा बरोबर. हा, तर आता विचार करा, चंद्र नसेल, सूर्यही नाही आणि अग्नीही नाही, या तिघांच्या शिवाय इथे कुठल्या भौतिक जगामध्ये जीव जिवंत राहू शकेल का? तर नाहीच राहू शकणार. म्हणजे ही व्यवस्था करणारे कोण आहेत? भगवंत आहेत. आणि सर्व जीवांच्या ज्या मूलभूत गरजा आहेत त्या पूर्ण करण्याची व्यवस्था ही भगवंतांनी केलेली आहे. कारण का असं का केलेलं आहे भगवंतांनी? कारण भगवंत म्हणाले अहम बीज प्रदहा पिता, की या सर्व जगातले सर्व जीव, ब्रह्मांडातले सर्व जीव हम्म. यांना बीज देणारा मी आहे. हा, हम्म. माझे ही म्हणजे मुलं आहेत, मला हे बाळासारखे आहेत. त्यामुळे जसं माता पिता आपल्या मुलांचं रक्षण करतील, त्यांना जीवनावश्यक वस्तू देण्याचा पुरवठा करतील, तसंच इथे भगवंतांनी केलेलं आहे. हम्म. आता म्हणजे आता ही ब्रह्मांडीय रचना त्यांनी सांगितली, की हम्म. ब्रह्मांडामध्ये सूर्य चंद्र अग्नी ही व्यवस्था त्यांनी कशी केलेली आहे. आता प्रकृतीमधलं बघूया. आता 13वा. हरे हो कृष्ण. हो, एक मिनिट. हरे कृष्ण. गा गामाविश्य च भूतानि धारयाम्यहमोजसा पुष्णामि चौषधिः सर्वाः सोमो भूत्वा रसात्मकः. हरे कृष्ण. वाचू का मी? हरे हो, कृष्ण. वाचा वाचा. हरे हा कृष्ण. हा वाचू हो. अर्थ त्याचा? हो हो, वाचा वाचा. मी प्रत्येक ग्रहलोकात प्रवेश करतो आणि माझ्या शक्तीद्वारे ते आपल्या कक्षेत स्थित राहतात. मीच चंद्र होऊन सर्व वनस्पतींना जीवन रसांचा पुरवठा करतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण.
आता आपल्याला माहितीये की सर्व ग्रह एका विशिष्ट अशा कक्षेमध्ये विशिष्ट गतीने भ्रमण करत असतात. जसं आपलं पृथ्वी ही एका विशिष्ट कक्षेमध्ये आणि विशिष्ट एका गतीने भ्रमण करते. म्हणूनच दिवस रात्र तसंच अनेक ऋतू आपण अनुभवू शकतो. आता कधी आपण ऐकलंय का की कुठला ग्रह त्याची कक्षा सोडून कुठल्या दुसऱ्या ग्रहाच्या कक्षेमध्ये प्रवेश केला आणि त्याच्यावरती आदळला, असं आजवरती आपण ऐकलेलं नाही. तसंच जे मोठे ग्रह आहेत बघा, शनी आहे, गुरु आहे, हे किती वजनदार आहेत आणि अशा प्रकारे ते अंतराळामध्ये तरंगत असतात. आता हे सर्व कसं शक्य होतं? तर इथे कृष्ण सांगतात ही माझी शक्ती आहे. जसं भगवंत जीवामध्ये उपस्थित आहेत तसेच ते ग्रहांमध्ये सुद्धा आहेत आणि त्यामुळेच हे ग्रह आपल्या एका विशिष्ट कक्षेमध्येच भ्रमण करतात. तर या श्लोकाच्या तात्पर्यामध्ये श्रीला प्रभुपाद सांगतात की मनुष्याचं शरीर जे असतं बघा, जोपर्यंत शरीरामध्ये आत्मा आहे तोपर्यंत ते शरीर पाण्यावरती तरंगू शकतो. आपण पोहताना अनुभव घेतो याचा. पण जेव्हा आत्मा हे शरीर सोडतो, म्हणजे आता शरीर मृत झालं, तर असं मृत शरीर मात्र पाण्यावर तरंगू शकत नाही, ते लगेच बुडतं. म्हणजे ही भगवंतांची शक्ती आहे. त्याचप्रमाणे ग्रह लोकामध्ये प्रवेश करीत असतात भगवंत. त्यामुळे हे अंतराळामध्ये जे वजनदार ग्रह आहेत शनी गुरु यांच्यासारखे, हे तरंगू शकतात. कारण आता या भगवंतांच्या शक्तीमुळे ते हे म्हणजे आपल्या कक्षेमध्ये भ्रमण करतात आणि ते तरंगू पण शकतात. आणि भगवंतांची शक्ती नसेल तर एवढे वजनदार ग्रह अजिबात तरंगू शकणार नाही आणि विशिष्ट गतीने ते भ्रमणही करू शकणार नाहीत. म्हणजे ही भगवंतांच्या योजनेचाच हा भाग झाला. तसंच या श्लोकामध्ये कृष्ण म्हणतात, पुष्पामीच औषधी सर्वा सोमो भूत्वा रसात्मका. तर सोम म्हणजे काय? चंद्र. आणि या चंद्राचा प्रकाश कसा गुणकारी असतो इथे सांगितलंय की चंद्रप्रकाशामुळे सर्व वनस्पती या रसभरीत होतात. म्हणजे यावरून आपल्याला समजतं की या व्यवस्थेमुळे सर्व सजीव बघा स्वादिष्ट अन्नाचा चवीचा आस्वाद घेऊ शकतात आणि सुख समाधानीने राहू शकतात इथे. तर जी जिभेची तृप्ती असते ना, आपल्याला समाधान जे वाटतं एखादा अन्न पदार्थ खाल्ल्यामुळे, तर त्याच्या मागचं कारण हे कृष्णच आहेत. आता ही वनस्पतींची जी वाढ असते ती या चंद्रप्रकाशात होते आणि हा चंद्राचा प्रकाश म्हणजे ही भगवंतांची शक्ती आहे. त्यामुळे सर्व वनस्पतींचं पोषण या शीतल अशा चंद्रप्रकाशात होतं. प्रत्येक फळाला वनस्पतीला जी विशिष्ट चव असते, जी आपल्याला समजते खाल्ल्यावरती, ही त्या चंद्राच्या प्रकाशामुळे असते. तर बघा आपण हे समजून घेऊया की भगवंत कसे आहेत, समोहम सर्व भूतेषु आहेत. म्हणजे 9व्या अध्यायातला जो हा श्लोक आलेला आहे बघा, तर जिथे कृष्ण सांगतात की मी कोणाचा द्वेष पण करीत नाही आणि कोणाशी पक्षपातही करत नाही. सर्व मला सर्वांच्या विषयी समभाव आहे. भौतिक जगामध्ये जीवामध्ये हा समभाव आपण बघत नाही बघा. मनुष्य कितीही उदार प्रवृत्तीचा जरी असला तरी त्याला त्याची मुलं बाळ विशेष प्रिय असतात. पण भगवंत इथे म्हणतात की प्रत्येक जीव, मग तो कोणत्याही रूपातला असो, तो मात्र माझा पुत्र आहे. म्हणजे प्रत्येक जीवाला त्यामुळे जीवनावश्यक वस्तूंचा विपुल असा पुरवठा ते करतात भगवंत. आणि कारण प्रत्येक जीवात्म्याकडे ते समभावात असतात. मेघासमान म्हटलं गेलंय भगवंतांना. म्हणजे मेघ कसे सर्वत्र पाऊस पडतात, कुठे खडक असो, कुठे भूमी असो, नाहीतर जलाशय असो. त्यामुळे सर्व जीव हे भगवंतांचेच अंश असल्यामुळे त्यांची तशी काळजी भगवंत घेतात हे आपल्याला कळतं. आपण मनुष्य जन्मातच हे ज्ञान घेऊ शकतो. हे जे आता आपण समजून घेतोय ना, ही भगवंतांची शक्ती, हे केवळ आपण मनुष्य म्हणून समजून घेऊ शकतो. आणि जीवनाचं म्हणतात तसं खरं सार्थक आपलं हेच आहे की जे कृष्ण भावनेचं पुनरुज्जीवन करणं, ही जी संधी आपल्याला त्यासाठी केवळ मनुष्य जन्मात मिळालेली आहे. आता प्राणी आहेत ते जीवनावश्यक वस्तू ज्या भगवंतांनी दिलेल्या आहेत ते उपयोग त्याचा करू शकतात, पण ते घेऊन जे मनुष्य म्हणजे त्यांच्या जन्माचं रहस्य आहे किंवा कृष्ण भावनेचा स्वीकार करून जे आपल्याला साध्य करायचं आहे जीवनाचं ध्येय, ते मात्र करू शकत नाहीत हे आपल्याला समजतं. त्यामुळे मनुष्य जन्माचा महत्व हे खूप आहे यासाठी. आता पुढचा बघूया आपण 14वा श्लोक. हा, हरे कृष्ण. हरे कृष्ण. अहं वैश्वानरो भूत्वा प्राणिनां देहमाश्रितः प्राणान् पानसमायुक्तः पञ्चाम्यन्नं चतुर्विधम्. हरे कृष्ण. हरे कृष्ण. सर्व प्राणीमात्रांच्या देहामधील जठराग्नी मी आहे आणि 4 प्रकारच्या अन्नाचे पचन करण्याकरिता मी प्राण व अपान वायूशी संयोग साधतो. हरे कृष्ण.
हरे कृष्ण. आता या श्लोकात कृष्ण काय म्हणतायत की जे अन्न आपण खातो त्याचं पचन करणारी शक्ती मी आहे. अन्नाचं पचन होतं पोटामध्ये, त्याच वेळेला आपल्याला भूक लागते, तर ही शक्ती पण कृष्णच आहे. पचन शक्ती म्हणजे जठर अग्नी, किंवा इथे त्याला नाव दिलेलं आहे वैश्वानर. हा, तर ही कृष्णांची शक्ती आहे. आपण बघा, माहिती असतं आपल्याला ऐकून, काहींची पचनक्रिया मंद असते तेव्हा जठर अग्नी मंद आहे असं म्हटलं जातं. हं. किंवा कोणाचा जठर अग्नी व्यवस्थित कार्य करत नसेल तर त्याला भूक वगैरे लागत नाही तेवढी, मग उपचाराची त्यांना गरज पडते. तर ही सर्व कृष्णांची शक्ती आहे आणि या जठराग्नीमुळेच आपण विविध प्रकारचं अन्नही पचवू शकतो. आता ही शक्तीच नसेल होण्याची, तर आपण अन्न खाणारच नाही आणि आपल्याला भूकही लागणार नाही. तर आधीच्या श्लोकामध्ये कृष्ण म्हणालेत बघा की या शक्तीमुळे, कृष्णांच्या शक्तीमुळे चंद्रप्रकाश हा जो वनस्पतींचं पोषण करतो, म्हणजे त्यांच्यामध्ये एक वेगळा रस येतो. हं. आणि या कृष्णांच्या शक्तीमुळेच अशी रसयुक्त अन्न, वेगवेगळी फळं म्हणा किंवा भाजीपाला म्हणा इत्यादींची निर्मिती होते. आणि अशी फळं भाजीपाला खाऊन आपल्याला भोजनाचा आस्वाद मिळू शकतो. कृष्णांच्या या शक्तीमुळेच खाल्लेल्या अन्नाचं पचनही होतं असं या श्लोकात कृष्ण म्हणतात. म्हणजे अशा प्रकारे जीवनाचा आनंद घेण्यासाठी भगवंतांच्या कृपेवरतीच आपण आश्रित असतो. आता चार प्रकारची अन्न आपण नेहमी खातो बघा, जी पचनशक्ती असते ती आपल्या या चार प्रकारच्या अन्नावरती काम करते. तर त्याला पहिलं प्रकारचं अन्न म्हणजे चर्व्य म्हटलेलं आहे. चर्व्य म्हणजे चावून खाल्लं जाणारं अन्न. जसं की आता भाजी आहे, फळं आहे, चपाती आहे, भात आहे, हे आपल्याला चावून खावं लागतं, ते चर्व्य. मग चोष्य, चोष्य म्हणजे काय, चोखून खावं लागणाऱ्या गोष्टी असतात, जसं काही आंबा म्हणूया किंवा ऊस म्हणूया, हे चोखून खावे लागतात. मग लेह्य, लेह्य म्हणजे चाटून खाणारे, चाटून खावे लागणारे, जसं आता मध आहे. आणि पेय, पेय म्हणजे आपण जे द्रव पदार्थ पितो, जसं पाणी आहे, दूध आहे. तर या चारही प्रकारच्या अन्नाचं पचन करणारी शक्ती म्हणजे कृष्ण आहेत. म्हणून पचामी अन्नम चतुर्विधम असं म्हटलेलं आहे. तर बघा, म्हणजे आता भोजन पदार्थ तेही अनेक विविध असे आहेत, ते कृष्णांनी बनवलेले आहेत. त्यामध्ये तयार करा म्हणजे हे सर्व पदार्थ त्यांची चव वाढावी म्हणून त्यासाठी ज्या आपण पदार्थ घातले जातात, जसे मसाले म्हणा, मीठ म्हणा, हेही कृष्णांची शक्ती आहे, आपल्याला उपलब्ध करून दिलेलं आहे. अन्न पदार्थ शिजवण्यासाठी लागणाऱ्या अग्नीचं तेज, तेही कृष्णांची शक्ती आहे. अन्न ग्रहण करण्यासाठी लागणारे शरीराचे विविध अवयव म्हणजे तोंड आहे, अन्ननलिका आहे, किंवा हाताचा पण त्याच्यामध्ये भूमिका असते, कारण हाताने उचलूनच आपण ते मुखापर्यंत नेतो. हं. आणि जी आतडे वगैरे, जी काही आपली सगळी शरीराची रचना आहे पाचन संस्थेची, आणि त्यातली पाचन शक्ती, हे सर्व कृष्णांची शक्ती आहे. तर आता ह्याशिवाय म्हणजे आता हे आपण बघितलं एवढं, म्हणजे शारीरिक रचना किंवा ही जी शरीराची रचना आहे ही पण कृष्णांनीच केलेली आहे. आधी प्रकृतीची रचनामध्ये कसं बघितलं, त्याच्यानंतर आधी ब्रह्मांडीय रचना बघितली. आता याच्या पुढच्या श्लोकामध्ये वेद आहेत, पुराण आहेत, उपनिषद आहेत, हे पण सर्व कृष्णांपासूनच आलेले आहे. म्हणजे जो बद्ध जीव आहे, ज्याला हे ज्ञान नाहीये, त्याला ज्ञान पुरवलं जातं या वेद आणि पुराण इत्यादींमधून. तर आता 15व्या श्लोकामध्ये हे आपल्याला सांगितलेलं आहे, तो बघूया आता आपण. हा, हरे हरे कृष्ण. कृष्ण. हा. सर्वस्य चाहं हृदि सन्निविष्टो मत्तस्मृतिर्ज्ञानमपोहनं च वेद्यैश्च सर्वैरहमेव वेद्यो वेदान्तकृद्वेदविदेव चाहम्. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मी प्रत्येकाच्या हृदयात स्थित आहे आणि माझ्यापासूनच स्मृती, ज्ञान आणि विस्मृती होतात. सर्व वेदांद्वारे जाणण्यायोग्य मीच आहे. निस्संदेह मी वेदांताचा संकलक आहे आणि वेदांचा ज्ञाताही मीच आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता इथे कृष्ण म्हणतात की सर्व जीवांच्या हृदयात मी स्थित आहे, त्यांना मार्गदर्शन देण्यासाठी. तीन प्रकारचं मार्गदर्शन भगवंत देतात बघा, इथे सांगितलंय. पहिलं म्हणजे स्मृती, दुसरं ज्ञान, आणि तिसरं अपोहनम. अपोहनम म्हणजे विस्मृती. आता जे भगवंतांच्या विषयी श्रवण करण्यामध्ये रुची ठेवतात त्यांना भगवंत स्मृती आणि ज्ञान देतात. आणि जे कृष्णांपासून दूर होऊन भोगामध्ये लिप्त झालेले आहेत
अशांना कृष्ण अपोहनम म्हणजे विस्मृती देतात. तसंच जे भगवंतांच्या सेवेत जोडलेले आहेत, त्यांची प्रेमपूर्वक भक्ती सेवा करण्यामध्ये मग्न आहेत, तर भगवंत त्यांना बुद्धीही देतात, ज्याद्वारे ते भगवंतांपर्यंत पोहोचू शकतील. आणि कोणी अशिक्षित जरी असेल तरी त्याच्या हृदयामध्ये अज्ञानरूपी अंधकार मिटवून ज्ञानदीप प्रज्वलित करण्याचं कार्य भगवंत करतात. आता मनुष्याला बघा गतजन्माची स्मृती राहत नाही, पण भगवंतांच्या प्रेरणेमुळे तो परत आपली ही कार्य जी असतात अपूर्ण, जशी भक्ती राहिलेली असते आधीच्या जन्मामध्ये, ती कार्य तो पुढे सुरू करतो. जरी कर्मांचं विस्मरण असलं तरी ती कर्म पुन्हा सुरू करावीत म्हणून भगवंत त्याला बुद्धी देतात. म्हणजे इथे आपल्याला हे लक्षात ठेवलं पाहिजे की या बाबतीमध्ये जीव हा पूर्णपणे भगवंतांवरती आश्रित आहे. तर आता जे वेद अध्ययन करतात ते वेदांचं अध्ययन, उपनिषदांचं अध्ययन करून कुठल्या निष्कर्षाप्रत त्यांनी पोचलं पाहिजे. तर इथे कृष्ण म्हणतात वेदेश्च सर्वैर अहम एव वेद्यो, म्हणजे वेदांच्या द्वारे जाणण्यायोग्य मीच आहे. श्रीकृष्णांना जाणणं हाच या वेदांचा उद्देश आहे आणि यासाठीच सर्व वेद मार्गदर्शन करतात. वेद जाणल्याने जीवाला आणि जीवाला त्याच्या संबंधाचं, भगवंतांच्या बरोबर काय संबंध आहे, की तो कृष्णांचा अंश आहे, कृष्णांची सेवा करणं हे माझं कर्तव्य आहे, हे समजू शकतं आणि मग भगवंतांना शरण जाऊन त्याला परमलक्ष्याची प्राप्ती होऊ शकते. आता वेदांचं अंतिम ध्येय हे कृष्णच आहेत हे समजून घेतल्यानंतर आता पुढच्या श्लोकांमध्ये वेदांत म्हणजे वेदांचं सार आपल्याला समजू शकतो, ज्याद्वारे आपण समजतो की कृष्ण हे सर्वश्रेष्ठ साक्षात पुरुषोत्तम श्री भगवान आहेत. तर आता आपण 16वा श्लोक बघूया. हो. हरे कृष्ण. द्वाविमो पुरुषो लोके क्षरक्षाक्षर एव च क्षरः सर्वाणि भूतानि कूटस्थोऽक्षर उच्यते. हरे कृष्ण. हरे कृष्ण. च्युत म्हणजे क्षर आणि अच्युत म्हणजे अक्षर असे जीवांचे दोन वर्ग आहेत. भौतिक जगतात सर्व जीव च्युत असतात आणि आध्यात्मिक जगतातील प्रत्येक जीवाला अच्युत म्हटले जाते. हरे कृष्ण. हरे कृष्ण. बघा हे जे 3 श्लोक आहेत ना, 15व्या अध्यायातले 16वा, 17वा आणि 18वा, यांना त्रिश्लोकी गीता असं म्हणतात. आपण याआधी 10व्या अध्यायामध्ये चतुर्श्लोकी गीता बघितलेली आहे. चतुर्श्लोकी गीता 10व्या अध्यायातला 8वा श्लोक ते 11वा श्लोक आणि 15व्या अध्यायातला 16वा ते 18वा हा जो श्लोक आहे या तिघांना त्रिश्लोकी गीता असं म्हटलंय. आणि या 3 श्लोकांमध्ये वेदांचं प्रयोजन काय आहे, वेदांचं ज्ञान वेदांच्या द्वारे जाणण्याजोगं म्हणजे वेदांचं लक्ष हे सांगितलेलं आहे. आणि वेद जाणल्याने जीवाला त्याचा भगवंतांशी असणाऱ्या संबंधाचं ज्ञान होऊ शकतं. आता विविध मार्गांचा अवलंब करून तो भगवंतांना जीव शरण जाऊ शकतो, पण अंततः परमलक्ष्याची प्राप्ती करणं, भगवंतांची प्राप्ती हेच त्याचं ध्येय असतं. तर या त्रिश्लोकी गीतेमध्ये प्रथम कृष्ण क्षर आणि अक्षर अशा 2 प्रकारच्या मनुष्यांचे वर्ग सांगतात. त्यानंतर 2 प्रकारच्या मनुष्यांच्या या वर्गाच्या व्यतिरिक्त परमपुरुष परमात्म्याबद्दल म्हणजे परमपुरुषाबद्दल भगवंत सांगतात, जो कसा आहे, अव्ययी आहे. अव्ययी म्हणजे कधीही व्यय न होणारा, कधी विनाश न होणारा असा आहे. आणि क्षर आणि अक्षर या दोन्हीही जीवांच्या पेक्षा तो दिव्य आहे आणि श्रेष्ठ आहे असं सांगतात. म्हणजे जीव परमात्मा आणि परमपुरुषाचं इथे श्रेष्ठत्व भगवंत साबित करतात की श्रीकृष्ण हेच परमपुरुषोत्तम साक्षात भगवान आहेत. म्हणजे कृष्णांचं जे परम स्वरूप आहे हे समजणारा त्यांना शरण जाऊ शकतो आणि त्यांच्या भक्तिमय सेवेमध्ये मग संलग्न होतो. तर जसं चतुर्श्लोकी गीतेमध्ये 10.8 ते 10.11 मध्ये आपण संबंध, अभ्युदय आणि प्रयोजन हे समजून घेतलं होतं, तसंच या 3 श्लोकांमध्येही सांगितलेलं आहे त्रिश्लोकी गीतेच्या. तर संबंध संबंध म्हणजे काय, आपण म्हटलं जीवाचा भगवंतांकडे काय संबंध आहे, काय नातं आहे, याला संबंध. अभ्युदय म्हणजे काय, की कुठल्या प्रकारे हा संबंध आपल्याला जाणता येतो, त्यासाठी कुठल्या क्रिया आपण करतो भगवंतांना जाणण्यासाठी. आणि प्रयोजन म्हणजे ह्याने काय लाभ होतो, या जाणण्याच्या मागचं कारण काय आहे, तर ते आता आपल्याला या 3 श्लोकांमध्ये समजतं.
तर या श्लोकामध्ये कृष्ण 16व्या श्लोकामध्ये दोन प्रकारच्या जीवांच्या बद्दल सांगतात. क्षर म्हणजे च्युत जीव, जे पतित होतात, म्हणजे ज्यांचं पतन होऊ शकतं, पतनाधीन असतात ते. आणि अक्षर म्हणजे अच्युत असे जीव, जे मुक्त आत्मा असतात, त्यामुळे ते पतनाधीन पतन होऊ शकत नाही त्यांचं. आता जीव म्हटलं की तो भगवंतांचा सनातन अंश आहे. विभिन्न अंश म्हटलं जातं जीवांना, तर पण सनातन आहे. ते जेव्हा या भौतिक प्रकृतीच्या संपर्कात असतात जीव, तेव्हा ते पतनाधीन असतात, म्हणून ते त्यांना च्युत जीव म्हटलं जातं. परंतु जे जीव या प्रकृतीच्या बंधनातून मुक्त होतात, भगवंतांशी जोडून घेतात, ते जीव आध्यात्मिक जगामध्ये असतात आणि त्या जीवांना अच्युत असं म्हटलं जातं. आध्यात्मिक जगात असल्यामुळे सच्चिदानंद देहाची त्यांना प्राप्ती झालेली असते. पण जे आता हे क्षरजीव किंवा च्युतजीव पतनाधीन असतात, त्यांचं शरीर मात्र कसं भौतिक स्वरूपाचं असतं. कर्म आणि त्यांच्या इच्छा यामुळे ते सतत देहांतर करत असतात, म्हणूनच त्यांना बद्ध जीव म्हटलं जातं. भौतिक शरीरामध्ये आत्मा आहे तोपर्यंत बघा ते शरीर 6 प्रकारची स्थित्यंतर त्या शरीरामध्ये सतत होत असतात. म्हणजे जीव जन्म घेतो, मग तो वृद्धी होते त्याची शरीराची, मग स्थिती, मग प्रजनन, क्षय आणि विनाश, हे बदल या भौतिक शरीरामध्ये होताना दिसतात, कारण या शरीरामध्ये आत्मा आहे. भौतिक जगामध्येच जन्म आणि मृत्यू असतो. भौतिक जग म्हणजे आपण काय म्हटलं, ब्रह्मलोकापासून पृथ्वी आणि पृथ्वीच्या खालचे सर्व लोक हे जन्म मृत्यूच्या चक्रामध्येच आहेत. तर हे सर्वच क्षर किंवा च्युत जीव म्हटले जातात आणि जे पतनाधीन आहेत. पण गोलोक वृंदावन, वैकुंठधाम हे आध्यात्मिक जगामधले जे जीव आहेत, ते मात्र मुक्त, जन्म मृत्यू रहित असे अच्युत जीव म्हटले जातात. आता 17वा श्लोक बघूया. हो. हा, हरे कृष्ण. हो. हा, 17. हरे कृष्ण. उत्तम पुरुषस्त्वन्य परमात्मेत्युदारुतः यो लोकत्रयमाविश्य बिभर्त्यव्यय ईश्वरः. हरे कृष्ण. त्याचा अर्थ. हा, वाचा वाचा. हरे कृष्ण. या दोहों व्यतिरिक्त एक परमपुरुष परमात्मा आहे, जे स्वतः अव्ययी भगवंत आहेत आणि ते स्त्री लोकांमध्ये प्रवेश करून त्यांचे पालन पोषण करीत आहेत. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता कृष्ण कसे आहेत तर या बद्ध जीव म्हणजे जे च्युत जीव आहेत आणि जे अच्युत म्हणजे मुक्त जीव आहेत, या सर्वांहून ते श्रेष्ठ आहेत असं म्हटलेलं आहे. परमपुरुषोत्तम भगवान आहे ते. उत्तम पुरुष तू अन्य. आणि बद्ध जीव आणि मुक्त जीव या दोन्हीमध्ये चेतन पुरुष म्हणून भगवंतच उपस्थित आहेत. पण या जीवांना त्यांच्या कर्मानुसार भोग प्राप्त करण्याची सुविधा भगवंत देतात आणि या जीवांचं पालन पोषणही ते करतात. तसंच परमात्मा किती उदाहृत म्हटलंय ना ते, परमात्मा किती उदाहृत. हा, म्हणजे तेच पुरुषोत्तम भगवान प्रत्येक जीवाच्या हृदयात परमात्मा रूपाने स्थित आहेत. आता या श्लोकाच्या तात्पर्यामध्ये श्रीला प्रभुपाद सांगतात की बुद्धिमान मनुष्य भगवंतांना जाणू शकतो, तोच परिपूर्ण शांती प्राप्त करू शकतो. आणि भगवंतांना जाणणं हे परम ध्येय म्हटलेलं आहे. म्हणजे कारण त्यांच्याहून श्रेष्ठ असं काहीच नाही. मत्तः परतरना अन्यत, असं कृष्ण म्हणाले, माझ्याहून श्रेष्ठ जाणण्याजोगं असं कुठलंही तत्वच नाहीये. तो जो व्यक्ती आपल्या मनुष्य जीवनाचा वापर करून हे ध्येय साध्य करतो, तो अत्यंत बुद्धिमान म्हटला जातो. तर आता पुढचा श्लोक बघू, 18वा. हो. हा, हरे कृष्ण. हरे कृष्ण. यस्माक्षरमति तोहम अक्षरादपि चोत्तमं महा अतोऽस्मिन् लोके वेदे च प्रतितः पुरुषोत्तमः. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मी च्युत आणि अच्युत यांच्याही अतीत, दिव्य आणि सर्वश्रेष्ठ असल्यामुळे जगतामध्ये तसेच वेदांमध्ये पुरुषोत्तम म्हणून प्रसिद्ध आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता या श्लोकामध्ये कृष्ण म्हणतात की जे क्षरजीव आहेत म्हणजे बद्ध जीव आहेत,
आणि अक्षर म्हणजे मुक्त जीव आहेत. या दोन्हीपेक्षा मी श्रेष्ठ आहे, म्हणूनच मी पुरुषोत्तम आहे. आता इथे समजावून घेऊया की जे आध्यात्मिक जगामध्ये मुक्त जीव आहेत ते गुणात्मक दृष्ट्या जरी भगवंतांच्या सारखे असले तरी परिमाणात्मक दृष्ट्या म्हणजे मात्रेच्या दृष्टीने ते भगवंताहून श्रेष्ठ होऊ शकत नाहीत. भगवंत आणि जीव यांचं अस्तित्व हे वेगळंच राहतं. जीव हा भगवंतांच्या पेक्षा कनिष्ठच असतो, जरी तो आध्यात्मिक जीवात जगतात असला तरीही. तर म्हणजे भगवंत हेच सर्वश्रेष्ठ आहेत, सर्व पुरुषांमध्ये उत्तम आहेत, म्हणून पुरुषोत्तम भगवान आहेत ते. आणि क्षर आणि अक्षर या जीवांच्या शिवाय एक परम पुरुष अविनाशी ते आहेत. तिन्ही लोकांमध्ये प्रवेश करून त्यांचं ते पालन करतात. आणि जे अक्षर आणि अक्षर या दोन्हीहून ते श्रेष्ठ आहेत असं वर्णन केलेलं आहे. सर्व श्रेष्ठ आहेत वेदांमध्ये आणि या जगामध्ये परमपुरुष म्हणून प्रसिद्ध आहेत. आणि जो कोणी मला संशयरहित होऊन पुरुषोत्तम भगवान या रूपात जाणतो तो माझ्या सेवेमध्ये संलग्न होतो. म्हणजे अशा प्रकारे या 3 श्लोकांमध्ये त्रिश्लोकी गीतेमध्ये आपल्याला संबंध, अभ्युदय आणि प्रयोजन समजून येतं की संबंध काय आहे आपला भगवंतांशी, तर आपण त्यांचे अंश आहोत. आपल्याला क्रिया अभ्युदय काय करायचंय, त्यांना जाणून घ्यायचंय, वेदांच्या द्वारे जाणून घ्यायचंय. आणि का जाणून घ्यायचंय, कारण ते परमपुरुष पुरुषोत्तम आहेत आणि त्यांच्या सेवेत जो संलग्न होतो तो या भौतिक जगातून मुक्त होऊ शकतो. हे त्याचं कारण आहे. तर आता पुढचा बघूया 19वा. हरे कृष्ण. हो. मी थोडं लिहिण्यामध्ये वेळ हा तुम्ही नोट्स काढता बोलता मी त्याच ते वेळेला. लिहून पण घेत असते म्हणून थोडा. हा हरे कृष्ण. यो मामेव सम्मूढो जानाति पुरुषोत्तमं स सर्वविद् भजति मां सर्वभावेन भारत. हरे कृष्ण. हरे कृष्ण. जो मला संशयरहित होऊन पुरुषोत्तम भगवान म्हणून जाणतो तो सर्वज्ञ होय. म्हणून हे भारता तो माझ्या भक्तीमध्ये पूर्णपणे संलग्न होतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. यो माम एव असम्मूढ म्हणजे कुठल्याही संशयाशिवाय मला जाणतो की मीच परम सत्य आहे, सर्वांपेक्षा श्रेष्ठ असा पुरुषोत्तम आहे. तो कसा, सर्ववित म्हणजे सर्व काही जाणणारा असतो. आणि असा व्यक्ती माझ्या भक्ती सेवेमध्ये पूर्णपणे संलग्न होतो. आता ज्याच्याकडे पूर्ण ज्ञान नाही तो तर्कवितर्क करेल, पण ज्ञानी वेळ मात्र वाया न घालवता कृष्णांच्या सेवेमध्ये जोडून घेईल. आता भौतिक जगामध्ये प्राप्त केलेलं ज्ञान तर्क म्हणजे जे काही शाळा कॉलेजमध्ये उदाहरणार्थ शिकवलं जातं, या ज्ञानाने तर्क करून भगवंतांना जाणता येत नाही भौतिक ज्ञानाने. तर त्यासाठी ज्याने परम सत्याला जाणलेलं आहे अशा गुरूंचा आपल्याला आश्रय घ्यावा लागतो. आणि हे आपण म्हणजे हेच आपल्याला भगवद्गीता सांगते की प्रमाणित आध्यात्मिक गुरुच हे ज्ञान आपल्याला योग्य प्रकारे देऊ शकतात, कारण ते तत्ववित असतात, त्यांनी हे तत्व जाणलेलं असतं. आणि ते अशा प्रकारे आपल्याला देतात हे ज्ञान की कृष्ण हे जे सर्व जीवांहून श्रेष्ठ आहेत, परम पुरुषोत्तम साक्षात भगवान आहेत, हे आपल्याला सांगतात. ते सर्व जीव त्यांच्या अधीन आहेत, कसे ते सर्व श्रेष्ठ आहेत आणि त्यांना शरण जाण्यामध्येच सर्व जीवांचं हित आहे, हे आपल्याला गुरूंकडूनच समजू शकतं. आणि त्यासाठी गुरूंनी सांगितलेल्या साधनेचा मार्ग सोडून आपल्याला अन्य इतर मार्गांचा अवलंब न करता भगवंतांच्या सेवेमध्ये संलग्न झालं पाहिजे. आता जे अधिकृत गुरु आहेत, आपण म्हटलं तत्वदर्शी किंवा तत्ववित आहेत, भगवंतांचे ते प्रतिनिधी आहेत, परम सत्याला त्यांनी जाणले, त्यामुळे ते जे मार्ग जो सांगतात आपल्याला त्यावरच चालणं आपल्यासाठी हितावं आहे. अन्यथा अनेक जन्म आपल्याला लागतील, आपण तर्क करत राहू, संशय करत राहू, मनुष्य परम सत्याला मात्र कधीही जाणू शकणार नाही. म्हटलंय ना, संशयात्मा विनश्यती. आणि भगवंतांना शरण जाणं म्हणजे गुरूंची वाणी या ग्रंथांमध्ये जे सांगितलंय हे मानून त्याचा स्वीकार करून आपल्याला हा मार्ग पकडून वाटचाल करत राहणं हे आपल्यासाठी योग्य ठरतं, हितावह ठरतं. आता 20वा श्लोक. हरे कृष्ण. हरे कृष्ण. इति गुह्यतमं शास्त्रम् इदं मुक्तं मया नघ एतद्बुद्ध्वा बुद्धिमान् स्यात् कृतकृत्यश्च भारत. हरे कृष्ण.
ओम हरे तत्सदिति कृष्ण. तत्सदिति श्रीमद्भगवद्गीतासु हे संपलं. उपनिषत्सु ब्रह्मविद्यायां योगशास्त्रे श्रीकृष्णार्जुनसंवादे पुरुषोत्तमयोगो नाम पञ्चदशोऽध्यायः. श्रीकृष्णार्पणमस्तु. झालं. हरे कृष्ण. हे निष्पाप अर्जुना, हा वैदिक शास्त्रांचा परमगुह्य गाभा आहे आणि तो आता मी तुला प्रकट केला आहे. जो कोणी हे जाणेल तो बुद्धिमान होतो आणि त्याच्या प्रयत्नांद्वारे तो सिद्ध होतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. बघा इथे पहिली ओळ आहे, इति गुह्यतमम शास्त्रम इदम उक्तम. म्हणजे वैदिक ज्ञानांचा जो गुह्य गाभा आहे, गुप्त ज्ञान म्हणूया, हे रहस्य भगवंतांनी इथे सांगितलेलं आहे की दोन प्रकारचे जीव, जे क्षरजीव आणि अक्षरजीव, म्हणजे च्युतजीव आणि अच्युत जीव, हे दोन्हीही माझ्यावरती अधीन आहेत. हा, तर हे आपल्याला समजून येतं. कृष्णांच्या वरती अधीन नाही असं या ब्रह्मांडात कुठली गोष्ट नाही. हा, सर्वश्रेष्ठ तत्व आहे. तर आपण ना याचं तात्पर्य वाचूया. योजना माताजी वाचणार का? हरे कृष्ण. म्यूट आहे. हा हरे कृष्ण माताजी. हा, हरे मी कृष्ण. वाचताल ना वाचू द्या. 20व्याचं तात्पर्य? हा हा, मीनल माताजींना वाचू द्या माताजी. हा, बरं बरं. हा, मिनल बर. माताजी, हरे कृष्ण, तुम्ही हरे वाचा. कृष्ण. तात्पर्य. भगवंत या श्लोकात स्पष्टपणे सांगतात की हे तत्व सर्व शास्त्रांचे सार आहे आणि भगवंतांनी ज्या यथार्थ रूपामध्ये ते प्रदान केले आहे त्याच रूपात ते मनुष्याने जाणले पाहिजे. अशा रीतीने मनुष्य बुद्धिमान आणि दिव्य ज्ञानामध्ये परिपूर्ण होईल. दुसऱ्या शब्दात सांगायचे तर भगवंतांचे हे तत्वज्ञान जाणल्याने आणि त्यांच्या दिव्य सेवेमध्ये संलग्न झाल्याने सर्वजण प्राकृतिक गुणांच्या सर्व विकारातून मुक्त होऊ शकतात. भक्तियोग हा आध्यात्मिक ज्ञानाचा मार्ग आहे. जेथे भक्तियोग आहे तेथे भौतिक विकार असू शकत नाहीत. भगवत भक्ती आणि भगवंत यांचे स्वरूप आध्यात्मिक असल्याने ते एक समानच आहेत. भक्ती ही भगवंतांच्या अंतरंगा शक्तीच्या अधिपत्याखाली केली जाते. भगवंतांना सूर्य आणि अज्ञानाला भगवंतांना सूर्य आणि अज्ञानाला अंधकार म्हटले जाते. जेथे सूर्य आहे तेथे अंधकार राहू शकत नाही. म्हणून जेथे प्रामाणिक आध्यात्मिक गुरुच्या योग्य मार्गदर्शनाखाली भक्ती केली जाते तेथे लेश मात्रही अज्ञान असू शकत नाही. शुद्ध आणि बुद्धिमान होण्यासाठी सर्वांनी कृष्ण भावनेचा स्वीकार करून भक्तीमध्ये संलग्न असले पाहिजे. जोपर्यंत मनुष्य श्रीकृष्णांच्या या ज्ञानाप्रत उन्नत होऊन भक्तीमध्ये संलग्न होत नाही तोपर्यंत सामान्य मनुष्यांच्या गणनेमध्ये तो कितीही बुद्धिमान असला तरी तो खऱ्या अर्थाने बुद्धिमान असू शकत नाही. अर्जुनाला संबोधलेला अनघ हा शब्द महत्वपूर्ण आहे. अनघ अर्थात निष्पाप, सर्व पापातून मुक्त झाल्याविना श्रीकृष्णांचे ज्ञान होणे अत्यंत कठीण आहे. मनुष्याने सर्व पापातून, सर्व विकारातून मुक्त झाले पाहिजे, तरच तो श्रीकृष्णांना जाणू शकतो. परंतु भक्ती ही इतकी विशुद्ध आणि सामर्थ्यशाली आहे की भक्तीमध्ये संलग्न झालेला मनुष्य आपोआपच अनघावस्थेची प्राप्ती करतो. शुद्ध भक्तांच्या संघामध्ये पूर्ण कृष्ण भावनामय होऊन भक्ती करीत असताना मनुष्याने काही विशिष्ट गोष्टींचा समूळ विनाश करून त्यावर विजय मिळवणे आवश्यक आहे. सर्वात महत्वाची गोष्ट म्हणजे मनुष्याने अंतःकरणाच्या दुबळेपणावरती मात केली पाहिजे. मनुष्याचे सर्वप्रथम अधःपतन हे भौतिक प्रकृतीवर प्रभुत्व गाजविण्याच्या इच्छेमुळे होते. त्यामुळे तो भगवंतांच्या दिव्य प्रेममयी सेवेचा त्याग करतो. अंतःकरणाचा दुसरा दुबळेपणा म्हणजे मनुष्याची भौतिक प्रकृतीवर स्वामित्व गाजवण्याची प्रवृत्ती वाढली की पदार्थांमध्ये आणि पदार्थांचा संग्रह करण्यामध्ये तो आसक्त होतो. भौतिक अस्तित्वाच्या समस्या या अंतःकरणाच्या दुबळेपणामुळे निर्माण होतात. या अध्यायातील पहिले 5 श्लोक अंतःकरणाच्या दुबळेपणातून मुक्त होण्याच्या विधींचे वर्णन करतात.
आणि उर्वरित अध्यायामध्ये 6व्या पासून ते शेवटच्या श्लोकापर्यंत पुरुषोत्तम योगाचे वर्णन करण्यात आले आहे. अशा प्रकारे भगवद्गीतेच्या पुरुषोत्तम योग या 15व्या अध्यायावरील भक्ती वेदांत भाष्य संपन्न. हरे कृष्ण. हरे कृष्ण. बघा, हरे इथे कृष्ण. स्पष्ट सांगितलेलं आहे हो. की सर्वांनी शुद्ध आणि बुद्धिमान होण्यासाठी कृष्ण भावनेचा स्वीकार करून भक्तिमय सेवेमध्ये जोडून घेतलं पाहिजे. आणि एखादा मनुष्य सामान्य मनुष्यांच्या गणनेमध्ये बुद्धिमान असला तरी जोपर्यंत तो कृष्ण भावनेशी जोडून घेत नाही तोपर्यंत खऱ्या अर्थाने त्याला बुद्धिमान म्हणता येऊ शकत नाही. त्यामुळे संशयरहित होऊन भगवंतांना शरण जाण्यातच जीवाचं हित आहे, हे आपल्याला स्पष्टपणे कृष्णांनी सांगितलेलं आहे. तर इथे आता आपला अध्याय संपलेला आहे. मी एक गोष्ट सांगते, मग आपण थांबूया आपली मीटिंग. तर भागवतमच्या 3ऱ्या स्कंदामध्ये आलेली ही गोष्ट आहे. तर आपले सृष्टीचे निर्माता म्हणजे हे ब्रह्मदेव जे होते त्यांचे 4 मानस पुत्र होते. त्यांना 4 कुमार, सनक, सनंदन, सनातन आणि सनत कुमार. आता हे जे 4 कुमार होते त्यांना चतुष्कुमार किंवा 4 महर्षी असंही म्हटलं जातं. कधी कधी त्यांचा उल्लेख सनकादी ऋषी असाही केला जातो. तर हे ब्रह्मदेवांचे 4 पुत्र जे सर्व लोकांमध्ये आपल्या इच्छेने भ्रमण करू शकत असत. आणि एक दिवस या 4 कुमारांच्या मनामध्ये आलं की आता वैकुंठ लोकामध्ये जाऊन आपण श्री विष्णूंचं दर्शन घ्यावं अशी त्यांची इच्छा झाली त्यांना. आणि त्यामुळे त्यांनी वैकुंठ लोकाकडे आपला मार्ग वळवला. वैकुंठ लोकामध्ये पोचले तर वैकुंठचे जे द्वारपाल असतात त्यांचं नाव जय आणि विजय असं होतं. त्यांनी त्यांना या 4 कुमारांना तिथे थांबवलं आणि विचारलं की बालकांना तुम्ही कोण आहात आणि इथे कशाला आलेला आहात. आता या 4 कुमारांनी सांगितलं की आम्ही ब्रह्मदेवांचे मानसपुत्र आहोत आणि श्री विष्णूंचं दर्शन करण्यासाठी आम्ही इथे आलेलो आहोत. जय विजय या द्वारपालांनी त्यांना सांगितलं की तुम्हाला श्री विष्णूंना आत्ता भेटता येणार नाही कारण ते विश्राम करता आहेत. आता हे जे 4 कुमार होते सनकादी ऋषी ज्यांना म्हटलं जायचं, हे वयाने खरं तर बरेच मोठे होते पण त्यांच्या तपोबलामुळे ते लहान बालकांच्या सारखेच दिसत असत. तर त्यामुळे जय विजय यांनी त्यांना वैकुंठ लोकामध्ये प्रवेश द्यायला ते तयार झाले नाही, प्रवेश दिला नाही. आता ते बघून या 4 कुमारांना थोडासा क्रोध आला आणि ते द्वारपालांना म्हणाले जय विजयला की अरे आम्हाला कुठेच जाण्यापासून म्हणजे आम्हाला काय म्हणतात ती अशी परवानगी आहे, आम्ही कुठेही जाऊ शकतो, आम्हाला कोणीच थांबवू शकत नाही. आता या 4 कुमारांनी श्री विष्णूंचं वर्णन ऐकलेलं होतं. सर्व सौंदर्यवान ते आहे, चतुर्भुज आहेत, अत्यंत सुंदर असं त्यांचं मुखकमल आहे, पद्मपत्र पलाशाक्षम असे त्यांच्या म्हणजे कमळाच्या पाकळ्यांप्रमाणे त्यांचे डोळे आहेत, भुवया रेखीव आहे, सुनासिक म्हणजे सुंदर नाक आहे, मोत्यांसारखे दात आहे, सुंदर कपाळ, कानामध्ये मकर कुंडल घातलेले, असं ह्यांचं वर्णन सगळं ऐकलं होतं चतुष्कुमारांनी. आणि पण जरी आता हे म्हणजे वर्णन ऐकलं असलं तरी हे ब्रह्मवादी होते, म्हणजे ब्रह्मकडे जास्त आकर्षित होते. पण भगवंतांच्या चरणावरती अर्पण केलेल्या तुलसीचा दिव्य सुगंध घेऊन त्यांच्यामध्ये ही भक्ती जागृत झालेली होती. आता जेव्हा या जय विजय या द्वारपालांनी या 4 कुमारांना वैकुंठाच्या द्वारापाशी थांबवून ठेवलं तेव्हा हे 4 कुमार त्यांना म्हणाले की तुम्हालाही क्रोध आलेला दिसतोय, तुम्ही आम्हाला आतमध्ये येऊ देत नाही आहात, तुमच्या कपाळावरती आठ्या दिसत आहेत, तुमच्या भुवया वक्र झालेल्या दिसत आहेत, तुम्ही तर वैकुंठाचे द्वारपाल आहात आणि तुमचे स्वामी म्हणजे श्री विष्णू तर नेहमी प्रसन्न असतात, हसतमुख असतात. भृगु मुनींनी त्यांच्या छातीवर प्रहार केला तेव्हाही विष्णूंनी त्यांना आदर दिला होता, त्यांच्या चरणांची सेवा केली होती. पण इथे तुमचा व्यवहार, तुमचं वागणं मात्र तुमच्या स्वामींसारखं नाहीये, श्री विष्णूंसारखं नाहीये. आता बघा, आम्हाला म्हणजे त्यानंतर हे 4 कुमार म्हणाले की आम्हाला त्यांचं श्री विष्णूंचं दर्शन करण्यापासून तुम्ही थांबवत आहात, तर तुम्ही तर श्री विष्णूंचे सेवक आहात ना, म्हणजे सर्वांकडे तुमचं वागणं हे कसं चांगलं असलं पाहिजे. तर आम्ही तुम्हाला एक परत विनंती करतो की आम्हाला श्री विष्णूंचं दर्शन करण्यासाठी वैकुंठ लोकात येण्यासाठी म्हणजे प्रवेश करण्यासाठी तुम्ही आम्हाला अनुमती द्या. आता अनेक वेळा विनंती जरी केली, या 4 कुमारांनी समजावून सांगितलं तरी सुद्धा जय विजय यांनी ही विनंती मात्र मान्य केली नाही आणि या 4 कुमारांना प्रवेशद्वारावरच थांबवून ठेवलं. आता त्यांना जरा क्रोध आला या 4 कुमारांना आणि ते म्हणाले की तुम्ही श्री विष्णूंच्या एवढं निकट राहून पण तुमच्या दोघांमध्ये अहंकार खूप आहे आणि वैकुंठ लोकामध्ये एवढा अहंकार योग्य नाही, त्यामुळे आम्ही तुम्हाला शाप देतो दोघांना. आता तुम्हाला या शापाच्या मुळे
हे भूलोकावरती जावं लागेल आणि तिथे राक्षस म्हणून तुम्हाला राहावं लागेल. आता जय विजय यांनी या 4 कुमारांचे कठोर शब्द ऐकले आणि ते घाबरले, कारण त्यांना हे समजलं की या दिलेला शाप आता हे परत घेणं 4 कुमार काही शक्य नाही. आणि भूलोक, भूलोक म्हणजे पृथ्वी, इथे तर काम, क्रोध, लोभ, मद, मोह, मत्सर यांनीच सर्वजण पीडित असतात. आणि जय विजय इथे क्रोधाने पीडित झाले होते. त्यामुळे या 4 कुमारांना बघून आणि त्यामुळे 4 कुमार म्हणाले की तुम्ही आता भूलोकात जाऊन राहा, तिथे जाऊन चित्तशुद्धी करा आणि मग तुम्ही परत येऊ शकाल. आता तुम्ही वैकुंठामध्येच आता आहात, पण हे तुम्हाला स्थान योग्य नाहीये. प्रथम तुम्ही तुमची चित्तशुद्धी करा. आता बघा म्हणजे उच्च लोकामध्ये जे जीव असतात, जसं देवता आहेत किंवा इतर कुठल्याही जीवांना पृथ्वीवरती जाऊन जगण्यात त्यांना ही मोठी शिक्षाच समजली जाते. त्यामुळे हे 4 कुमारांनी दिलेला शाप ऐकून जय विजय अतिशय खिन्न झाले. त्यांना आपली चूक समजली आणि त्यांनी काय केलं की ह्या 4 कुमारांना त्यांच्या चरणांशी बसले, म्हणजे पायच पकडले, त्यांचे क्षमा मागायला लागले. त्यांनी चूक आपली मान्य केली. आम्ही शिक्षेला पात्र आहोत. तुम्ही जो दंड आम्हाला देत आहात तो आमच्यासाठी योग्यच आहे. तुम्ही दिलेली शिक्षा आम्ही स्वीकारायला तयार आहोत आणि आम्ही भूलोकावरती जायलाही तयार आहोत आणि राक्षस होऊन जे काही त्रास भोगायचे असतील ते आम्ही आता भोगू, असं सांगितलं. पण आता आमची एक विनंती आहे तुमच्याकडे, आम्ही भूलोकी जाऊ, पण आमचे स्वामी श्री विष्णू यांचा क्षणभरही आम्हाला विस्मरण होणार नाही, अशी कृपा आमच्यावरती करा. आता जय विजय यांची ही विनंती ऐकून आता चतुष्कुमारही विचलित झाले, कारण जय विजय हे विष्णूंच्या प्रती त्यांचं एवढं समर्पण आहे, हे आम्हाला कसं आधी समजलं नाही, हे वाटून त्यांना दुःख वाटू लागलं. आणि नाहीतर आम्ही एवढा कठोर शाप त्यांना दिलाच नसता. जय विजय हे वैष्णव आहेत, राक्षस बनण्याची त्यांची तयारी आहे भूलोकावरती जाऊन, पण केवळ भगवंतांचं स्मरण राहावं, चिंतन राहावं, हीच त्यांची इच्छा आहे. आता हा विचार करून चतुष्कुमारांच्या डोळ्यामध्ये पण अश्रू आले आणि त्यांनी दिलेल्या शापाबद्दल त्यांना वाईट वाटलं. आता हे सुरूच असताना, म्हणजे आता बघा, ही भावना त्यांच्या मनामध्ये आली आणि त्याच वेळेला श्री विष्णू तिथे आले. म्हणतो ना आपण, जिथे निर्मळता असते, विनम्रता असते, तिथे भगवंत प्रकट होतात. तर ज्या भक्ताच्या हृदयामध्ये कोमलता, नम्रता, निरहंकार असे गुण असतात भक्ताच्या हृदयात, तेव्हा भगवंत प्रगट होतात अशा हृदयामध्ये. आपण शिक्षाष्टकम मधला जो श्लोक समजावून घेतला होता ना, तृणादपि सुनीचेन तरोरपि सहिष्णुन अमानीन मानदेन कीर्तनीय सदा हरी. म्हणजे अशा सद्गुणांनी युक्त जेव्हा व्यक्ती असतो तेव्हाच तो सदैव हरिनामामध्ये रमू शकतो, जसे हरिदास ठाकूर होते. तर ज्या भक्तांमध्ये हे 4 गुण म्हणजे नम्रता, सहिष्णुता, मिथ्या अहंकारामधून मुक्त असणे आणि सर्व जीवांच्या प्रती समभाव, आदर आहे, तर तिथे तो कीर्तनीय सदाहरी असतो. आता बघा, खर तर जय विजय हे भगवंतांचे शुद्ध भक्त आहेत, पण तरीही त्यांनी या 4 कुमारांचे चरण पकडले आणि माफी मागितली, म्हणजे त्यांचे आशीर्वादही घेतले. तर आता जसं आपण या उदाहरणावरून आपण समजू शकतो बघा, की प्रभुपाद जेव्हा अमेरिकेला गेले होते ना, तेव्हा प्रभुपाद शुद्ध भक्त होते, पण तरीही त्यांनी त्या हिप्पींची सेवा केली. म्हणजे त्यांच्यासाठी प्रभुपाद भोजन पण तयार करीत असत, कधी भांडीही धुत असत. त्यांची सेवा करत करत त्यांना हरिनामाचं महत्व समजावून सांगितलं आणि त्यांच्यावरती त्यांनी कृपा केली. तसंच आता या 4 कुमार यांनी या जय विजय यांची नम्रता, भक्ती पाहून तेही प्रेरित झाले होते. त्यांचाही क्रोध आता शांत झाला, तेही विनम्र झाले. तर भगवंतांच्या भक्तांचा हा विशेष गुण असतो की ते सहनशील असतात, विनम्र असतात. त्यामुळे अनेक प्रसंगामध्ये भक्तांच्या वागण्यामुळे घटनेचं जे स्वरूप बदलतं ना, तर तो गंभीर भांडण वगैरे होणार असतं, ते भक्तांच्या सहनशीलतेमुळे कधी कधी थांबतं तिथे. म्हणजे त्या घटनेचा पडसाद पुढे राहत नाही, क्षमा मागून मग ते आपापले रस्ते पकडतात. पण ही विनम्रता, सहिष्णुता नसेल तर बघा, विचार करा, शत्रुत्व कुठल्या कुठे जाईल हे काही सांगता येत नाही. आता विनम्र व्यक्ती बरोबर आपल्याला भांडता पण येत नाही, कारण उत्तराला प्रत्युत्तर देणारा मिळाला तर वादावादी वाढते. तर त्यामुळे जय विजय जेव्हा या चतुष्कुमारांचे चरण त्यांनी पकडले, चुकीची क्षमा मागितली आणि भगवंतांचं स्मरण राहावं म्हणूनच आशीर्वाद मागितला, ही त्यांची नम्रता बघून या 4 कुमारांमध्येही नम्र भाव आला आणि एकमेकांकडे हे दोघंही क्षमा मागू लागले आपापल्या. आणि त्याच वेळी श्री विष्णू तिथे उपस्थित झाले. म्हणजे इथे आपल्याला लक्षात ठेवलं पाहिजे की भक्तांच्या
मध्ये भगवंत तेव्हाच येतात जेव्हा सद्भावना तिथे असते. तर जेव्हा श्री विष्णू तिथे प्रगट झाले तेव्हा चार कुमार आणि जय विजय दोन्हीही अत्यंत आनंद झाला दोघांनाही, आणि श्री विष्णूंची ते स्तुती करू लागले. आता श्री विष्णू चतुष्कुमारांकडे बघून त्यांनी प्रथम स्मितहास्य केलं, आणि त्यामुळे चतुष्कुमारांना समजलं की भगवंत आमच्यावरती नाराज नाहीयेत, त्यामुळे ते शांत झाले. पण ते बघून जय विजय मात्र घाबरले की श्री विष्णूंनी चतुष्कुमारांकडे बघून स्मितहास्य केलं, मग आमच्यावरती श्री विष्णू नाराज होतील का असा विचार त्यांना आला. पण लगेच श्री विष्णू त्यांच्याकडे म्हणजे जय विजयकडे बघून त्यांनी स्मित केलं, त्यामुळे आमच्यावरही श्री विष्णू नाराज नाहीत, आमच्यावरही हे प्रसन्न आहेत हे बघून त्यांनाही शांत वाटलं. पण चतुष्कुमारांना मात्र आश्चर्य वाटलं की विष्णू तर आमच्या दोघांवरही प्रसन्न आहेत, कोणावरच नाराज नाहीत, दोघांकडे बघूनही स्मितहास्य करतायत. आता भगवंतांकडे बघा अनेक दिव्य गुण आहेत, सर्व गुण संपन्न आपण असं म्हणतो, आणि सर्व गुणांचे उगम भगवंत आहेत. तर भक्त जसं आपण म्हणतो ना शुद्ध होत जातो, तसे हे गुण भगवंतांकडूनच भक्ताला भेट रूपामध्ये प्राप्त होतात. क्षमाशीलता, सहिष्णुता, सर्वज्ञता, न्याय, निरपेक्षता, हे सर्व गुण भगवंतांचेच आहेत. आणि चार कुमार हे या वैकुंठ धामाला भेट द्यायला आले होते, म्हणजे काय ते अतिथी होते तिथे, आणि श्री विष्णूंच्या प्रती त्यामुळे ते म्हणजे श्री विष्णू त्यामुळे या अतिथींच्या प्रती क्षमाशीलता त्यांनी दाखवली. म्हणजे अतिथीने जरी गैरवर्तन केलं तरी आपण विनम्र असायला पाहिजे, हे आपल्या वर्तनाने श्री विष्णूंनी जय विजय यांना शिकवलं. तुम्ही वैकुंठाचे द्वारपाल आहात, तुम्ही शांत राहाल, नम्र राहाल, तर अतिथी पण नम्र भावाने वर्तन करेल. म्हणजे आदरयुक्त वागण्याने परिस्थिती शांत होते. आता जय विजय हे वैकुंठ लोकामध्ये द्वारपाल आहेत, म्हणजे श्री विष्णूंची अनादी कालापासून ते सेवा करीत होते, त्यामुळे त्यांच्या प्रतीही श्री विष्णू क्षमाशील राहिले आणि त्यांच्या विरुद्ध कुठली कार्यवाही त्यांनी केली नाही. तर श्रीला प्रभुपाद म्हणत असत की कुठल्या जशा भक्ताने कधी गैरवर्तन केलं तर डोंट रिमूव्ह देम, रिफॉर्म देम, म्हणजे त्यांना सेवेतून काढू नका, तर त्यांच्यामध्ये सुधारणा घडून येईल असा प्रयत्न आपल्याला करायला हवा. तर बघा हे आपल्याला बरंच काही म्हणजे या गोष्टींतून आपल्याला बोध मिळतो. तर कोणी आपल्याकडे काम करायला जे सेवक असतात त्यांच्याकडूनही कधी असा चूक झालीच तर आपण कधी कधी फार मोठी प्रतिक्रिया देतो. तर तसं न करता आपल्यालाही त्यांनी केलेल्या सेवेबद्दल कृतज्ञ असायला हवं, त्याने दिलेली सेवा लक्षात ठेवली पाहिजे. जसं प्रभू रामचंद्रांनी बघा खारीला आदर दिला, तिच्याही सेवेची नोंद घेतली. तसं शबरीला भेटायला पण ते मुद्दामहून गेले, ती अनेक वर्ष प्रभू रामचंद्र येतील म्हणून बघत असे, तयारी करत असे. म्हणजे भगवंत सर्व जीवांचा आदर करतात, सर्वांच्या प्रति कृतज्ञ असतात, हे असे अनेक सद्गुण आपण त्यांच्याकडून शिकू शकतो. आता बघा हे जे जय विजय होते जे द्वारपाल, त्यांनी या चार कुमारांना वैकुंठ लोकात प्रवेश देण्याचं का बरं नाकारलं? कारण हे जे चार कुमार ब्रह्मवादी होते. वैकुंठ लोकामध्ये केवळ भगवंतांच्या शुद्ध भक्तालाच प्रवेश दिला जातो, कारण भगवंतांचीच तशी आज्ञा असते. मग जय विजय यांनी या चार कुमारांना प्रवेश नाकारला, यात त्यांची चूक काय होती? तर इथे काय समजून घ्यायचंय की देश, काल आणि परिस्थिती याप्रमाणे आपल्याला नियम जरी असला ना तरी तो लागू करताना विचार केला पाहिजे. म्हणजे जेव्हा हे चार कुमार आले वैकुंठ लोकामध्ये प्रवेश घेण्यासाठी, तेव्हा त्यांना आसन देऊन आदरपूर्वक थांबायला सांगून मग आत येऊन श्री विष्णूंना विचारून त्यांनी ठरवायला पाहिजे होतं. आणि मग पण आता हे कसं आहे, हे सगळ्या भगवंतांच्या लीला आहेत ना, ही भगवंतांची योजना असते, आणि त्याप्रमाणे हे चार कुमार जय विजय यांना शाप देतात, आणि मग ते जय विजय आता पृथ्वीवरती जन्म घेतात राक्षसांचा. तर आता तरी भगवंत त्यांना दोन मार्ग सांगतात, कारण शेवटी भगवंतांचे ते भक्तच आहेत, आणि त्यामुळे भगवंत त्यांना सांगतात, श्री विष्णू सांगतात की तुम्हाला शाप मिळालेला आहे आणि तो तुम्हाला भोगावा लागेल, पण मी तुम्हाला दोन पर्याय देतो. पहिला म्हणजे तुम्ही पृथ्वीवरती जाल, मनुष्य म्हणून जन्म घ्याल, सुख दुःख भोगाल, आणि मग 7 जन्माच्या नंतर वैकुंठ लोकात परत याल. आणि दुसरा पर्याय म्हणजे तुम्ही असुर म्हणून पृथ्वीवरती जाल आणि 3 जन्म तुम्हाला घ्यावे लागतील. असुर म्हणून तुम्ही त्या प्रत्येक जन्मामध्ये वाईट कृत्य कराल, आणि तुमचा अंत करण्यासाठी मी अवतार घेईन, आणि 3 जन्माच्या नंतर तुम्हाला मग वैकुंठ लोकामध्ये परत यायला मिळेल. तर तुम्ही ह्यापैकी कुठला तरी एक मार्ग निवडा. तर जय विजय हा दुसरा पर्याय निवडतात. 7 जन्म विष्णूंच्या पासून दूर राहण्याचा ते विचार करणंच त्यांना असह्य असतं. तर त्यामुळे ते ठरवतात की 3 जन्मांच्या नंतर विष्णूंची भेट होईल
आणि प्रत्येक जन्माच्या शेवटी श्री विष्णूंच्या द्वारेच अंत होईल, म्हणजे प्रत्येक जन्मातही भगवंतांचं दर्शन होईल, त्यामुळे ते दुसरा पर्याय निवडतात. तर त्याच्या अनुसार या जयविजयाचा पहिला जन्म म्हणजे हिरण्याक्ष आणि हिरण्यकश्यपू म्हणून सत्ययुगात होतो. तर हिरण्याक्ष चा अंत विष्णूंचा वराह अवतार करतो. हिरण्यकश्यपूचा वध श्री विष्णूंचा नरसिंह अवतार या अवतारामध्ये करतात. मग पुढच्या ह्याच्यामध्ये म्हणजे त्रेतायुगामध्ये हे दोघ जण रावण आणि कुंभकर्ण म्हणून जन्म घेतात. मग प्रभू रामचंद्रांच्या द्वारे या दोघांचा अंत केला जातो. आणि तिसऱ्या जन्मी म्हणजे द्वापार युगामध्ये शिशुपाल आणि दंतवक्र म्हणून ते जन्माला येतात, जिथे भगवान कृष्णांच्या द्वारे ते मारले जातात. आणि प्रत्येक जन्मामध्ये या दोघांमधली जी आसुरी शक्ती असते ना ती क्षीण होत जाते. म्हणजे जेवढी आसुरी शक्ती हिरण्याक्ष आणि हिरण्यकश्यपू मध्ये होती तेवढी ती शिशुपाल आणि दंतवक्रामध्ये नव्हती. तर भगवंतांचे हे जे भक्त असतात ना ते त्यांच्यापासून दूर कधी राहू शकत नाही. आपण जसं म्हणतो ना की मासा आहे तर तो पाण्यापासून दूर राहू शकत नाही. झाडाची तुटलेली फांदी झाडापासून दूर राहिली तर ती सुकून जाते. तसंच भगवंतांचा भक्त हा वेगळा राहू शकत नाही आणि जीव हाही भगवंतांचाच अंश आहे, त्यामुळे भगवंतांपासून दूर राहून तोही सुखी राहू शकत नाही. तर हे जे आपण समजलं की म्हणजे देश काल आणि परिस्थिती हे बघून आपल्याला नियमांचं पालन केलं पाहिजे. जरी नियम असला तरी तो लावत असताना कठोरतेने लावून आपल्याला उपयोग नाही. तर श्रीला प्रभुपाद एक त्यांच्या संबंधीची घटना आहे की जेव्हा श्रीला प्रभुपाद शेवटच्या त्यांच्या काही दिवसामध्ये त्यांचा एक सेवक सतत त्यांच्या बरोबर असे आणि श्रीला प्रभुपादांनी त्यांना सांगून ठेवलं होतं त्या सेवकाला, इथे तू माझ्या जवळच थांब, नेहमी पाण्याचं भांडही नेहमी इथे जवळ भरून ठेव, म्हणजे मला पाहिजे तेव्हा मी त्यातलं पाणी त्यातून घेत जाईन, आणि कधी रिकामी ठेवू नकोस हे भांड, आणि तूही माझ्या बरोबर राहा, कारण मला कधी बाथरूमला जावं लागलं तर मला हात पकडण्यासाठी तू इथेच थांब. आता एकदा काय होतं की पाण्याचं भांड जवळजवळ रिकामी होत आलेलं असतं आणि या भक्ताला आता काळजी वाटू लागते की प्रभुपादांनी पाणी मागितलं तर यामध्ये आता अगदी कमी पाणी उरलेलं आहे आणि त्यांचा आदेश होता ना की पाण्याचं भांड नेहमी भरून ठेव. आता तो विचार करू लागतो की मी जाऊन पटकन पाणी भरून आणेन खरं तर, पण प्रभुपादांचा दुसरा आदेश त्याला आठवतो की खोलीमध्येच राहा, मला सोडून एकटं जाऊ नकोस, कारण मला कधीही बाथरूमला जावं लागेल. आता हा भक्त बघतो की प्रभुपाद तर शांत झोपलेले आहेत आणि तो विचार करतो की मी पटकन पळतच जाईन खाली, प्रभुपादांची खोली ही वरच्या मजल्यावरती असते, तिथून खाली जिथे किचन होतं तिथे मी जाईन आणि एक 1.5-2 मिनिटामध्ये पटकन परत येईन, कारण प्रभुपाद तर शांत झोपेमध्ये आहेत. आता भक्त जातो पाणी भरून आणण्यासाठी आणि तो गेल्यावरती मात्र प्रभुपाद त्याला हाक मारतात बाथरूम मध्ये जाण्यासाठी हात पकडायला, पण तो तिथे नसतो. तर त्यामुळे प्रभुपाद स्वतःच आपल्या आपण उठण्याचा प्रयत्न करतात आणि ते पडतात. तर एवढ्यात हा भक्त पाणी घेऊन परत येतो. प्रभुपाद त्याला पडलेले दिसतात, त्यांना तो सावरतो, उठवून परत बसवतो. आणि मग श्रीला प्रभुपाद त्याला विचारतात की मी तुला सांगितलं होतं ना जाऊ नकोस इथून कुठे, तू खोलीतून का बाहेर गेलास? तर तो म्हणतो की मग स्वामीजी पाणी संपलं होतं आणि ते आणायला मी गेलो होतो, तुमची हाक मला ऐकू आली नाही. तर त्यावरती प्रभुपाद म्हणाले, अरे तू हाक मारून कोणाला तरी सांगू शकला असतास ना, पाणी मागवू शकला असता, त्याच्यासाठी तुला जाण्याची काय गरज होती? म्हणजे बघा, नियम होता की खोलीतून जाऊ नकोस आणि पाण्याचं भांड भरून ठेव, पण तो पालन करत असताना परिस्थितीनुसार विचारपूर्वक ही कृती करायला पाहिजे होती. तर हे आपल्याला या दोन्ही घटनेवरून समजतं. तर इथे आता आपला अध्याय बघा संपलेला आहे. तर मी रेकॉर्डिंग थांबवते, मग तुम्हाला काही शंका असतील तर त्या आपण घेऊया.